या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। लष्कराचं विमान घरावर कोसळलं, दोघांचा मृत्यू। सावंतवाडीची भाकरी परता, मंत्री केसरकरांना तेलींचा टोला। आणि आंबोलीत बरसल्या धारा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष। एसएसपीएम लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, एसएसपीएम कॅन्सर सेंटर, महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत। संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705। एसएसपीएम लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, एसएसपीएम कॅन्सर सेंटर। राजस्थानच्या हनुमानगड इथं वायुसेनेचं MiG-21 विमान कोसळलंय। हनुमानगड येथील बहलोल नगर गावात ही दुर्घटना घडली आहे। या दुर्घटनेत 2 ग्रामस्थांचा मृत्यू झालाय, त्यात एका महिलेचा समावेश आहे, तर एक जण जखमी झाल्याची माहिती मिळते। तर विमान कोसळत असताना पायलटनं विमानातून उडी घेतल्यानं त्याचा जीव वाचला आणि तो सुखरूप आहे। ਆ घर से डिगे हाँ भाई घर से डिग गया, नुकसान बहुत हो गया घर का। प्रशासन फोन करेगी वाह जी वाह, घर का नुकसान हो गया सारा कुछ। ਵਿੱਚ ਬੰਦਾ ਸੀ ਕੋਈ ਬੰਦਾ ਕਹੀ ਹੈ ਯਾਰ, ਇਹ ਦੁਬਾਰਾ ਕੱਢ ਦੇ ਇਹ ਕਰੋ ਨੰਬਰ ਕੰਮ ਜਾਉ ਨਾ ਪਾਣੀ ਵਾਲੋ ਉਹਨੇ ਦੇਖੋ ਭਾਈ ਮੈਂ ਵੀ ਭਾਈ ਮੰਤਰੀ ਕੌਣ ਗਏ ਕਟੋ ਇਹ ਨਾ ਕਰੇ ਖੜਾ ਲੋ ਰਾਤ ਖਤਮ ਹੋ ਗਿਆ। ਦੇਖੋ ਚੱਲੇ ਤਾਂ ਬੰਦੇ मट्टी काट लो वही हेलीकॉप्टर क्रैश हो गया आर्मी का सीगा बलोल नगर गांव ਦੇ ਵਿੱਚ ਡਿੱਗਿਆ। ਬਿਲਕੁਲ 2-3 ਬੰਦੇ ਸੀਗੇ ਵਿੱਚ, ਇੱਕ ਨੂੰ ਤਾਂ ਕੱਢ ਲਿਆ। ਲੋਕਾਂ ਦਾ ਸਹਿਯੋਗ ਹੈ ਪੂਰਾ। आता हूँ करते यार कमाल आ घर से डिगे हाँ भाई घर से डिग गया, नुकसान बहुत हो गया घर का। प्रशासन फोन करेगी अरे आगू तो बता दो। वाह जी वाह, घर का नुकसान हो गया सारा कुछ। ਵਿੱਚ ਬੰਦਾ ਸੀ ਕੋਈ ਬੰਦਾ ਕਹੀ ਹੈ ਯਾਰ, ਇਹ ਦੁਬਾਰਾ ਕੱਢ ਦੇ ਇਹ ਕਰੋ ਨੰਬਰ ਕੰਮ ਜਾਉ ਨਾ ਪਾਣੀ ਵਾਲੋ ਉਹਨੇ ਦੇਖੋ ਭਾਈ ਮੈਂ ਵੀ ਭਾਈ ਮੰਤਰੀ ਕੌਣ ਗਏ ਖੜਾ ਲੋ ਖੜਾ ਲੋ ਰਾਤ ਖਤਮ ਹੋ ਗਿਆ।
गड्ढू मट्टी काट लो वही हेलीकॉप्टर क्रैश हो गया आर्मी का सीगा बलोल नगर गांव ਦੇ ਵਿੱਚ ਡਿੱਗਿਆ ਬਿਲਕੁਲ ਦੋ ਤਿੰਨ ਬੰਦੇ ਸੀਗੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਨੂੰ ਤਾਂ ਕੱਢ ਲਿਆ ਲੋਕਾਂ ਦਾ ਸਹਿਯੋਗ ਹੈ ਪੂਰਾ आता हूं करते यार कमाल आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सध्या भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली आणि मंत्री केसरकर यांच्यात चांगलीच झुंपलेली दिसते. राजन तेली मंत्री केसरकरांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. आता सावंतवाडीची भाकरी परता असा टोला राजन तेलींनी मंत्री केसरकरांना लगावत नव्या वादाला तोंड फोडलंय. पाहुयात काय म्हणालेत राजन तेली. मी फोडलेले नारळ असतील किंवा जी विकास कामं भाजपने केली असं सांगितलं जातंय, केसरकरांना झोंबलेलं आहे, काय सांगा? आज सांगा, भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पालकमंत्र्यांकडे आज खातं कुठलं आहे? सार्वजनिक बांधकाम खातं आहे. आम्ही ज्यावेळी वेगळ्या माध्यमातून त्यांच्याकडे पैसे मागतो त्यावेळी ते पैसे आम्हाला देतात. ते आमदार म्हणून त्यांनाही पैसे मिळतात. तर असं नाही ना की शेवटी इथे युती आहे भारतीय जनता पक्षाची, शिवसेनेची. शिंदेसाहेब आमचे राज्याचे प्रमुख आहेत, उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे मिळतात. आम्ही त्यांचंच नाव आग्रह त्या ठिकाणी करत असतो. ते त्यांना झोंबण्याचा काय तसा विषयच नाही ना. आम्ही काही शिक्षण खात्याच्या संदर्भातले कुठली प्रेस घेत नाही, शिक्षण खात्याच्या संदर्भातले कुठले विषय बोलत नाहीत. आम्ही कुठले विषय बोलतोय तर आम्ही स्थानिक लोकांनी आमच्याकडे जे कामं दिले त्याची भूमिपूजन करतो. त्यांना झोंबण्याचं काय कारण नाही. नक्कीच कालच्या त्यांच्या पत्रकार परिषदेत एक दिसलं की आपण कामं केली नसतील किंवा निधी आणला नसेल PWDमधनं आणि ते जर तुम्ही सिद्ध केलं तर राजकारण सोडेन असं ते म्हणतात. त्याकडे तुम्ही कसं पाहता? कसं आहे माहीत आहे, त्यांनी म्हणूनच सांगतो, त्यांनी आता खोटं बोलणं सोडून द्यावं. खोटं बोलून बोलून ते 2 वेळा जनतेला या ठिकाणी फसवलं. दहशतवाद फसवलं. आता दहशतवाद त्यांचा गेला. सावंतवाडीची संस्कृती आता नवीन त्यांनी विषय काढला. सावंतवाडीची संस्कृती तुम्ही नगराध्यक्ष राणेसाहेबांमुळे झाला, पहिले आमदार राणेसाहेबांमुळे झाला, पण त्यांना मग नंतर दहशतवाद ते कसे आहेत हे सांगायला तुम्ही सुरुवात केली. तुम्ही शरद पवारांना शिवाय घालायला सुरुवात केल्या. तुम्ही आता उद्धवजी आदित्य ठाकरे यांच्या जीवावर 2दा आमदार झालात तर त्यांच्या नावांचं शिगमा करायला सुरुवात केली. ही सावंतवाडीची संस्कृती, तुम्ही सावंतवाडीचं नाव खराब करू नका हे तुमच्या माध्यमातून मला त्यांना सांगणं आहे. सावंतवाडीला खूप वेगळी संस्कृती आहे. उद्या काय हे सावंतवाडीचा विकास जर करायचा होता तर महामार्ग बाहेरून का गेला? त्याही तर राजन तेलींचा कधी हस्तक्षेप नव्हता, रवी चव्हाणांचा हस्तक्षेप नव्हता. आज सावंतवाडीमध्ये काय वेगळं तुम्ही केलं आहे की सावंतवाडीचा वैभव आज रत्नागिरी सोडल्यानंतर प्रमुख बाजारपेठ सावंतवाडी होती. काय सावंतवाडीमध्ये तुम्ही केलं आहे? उद्या म्हणाले मोती तलाव मी केलं, नरेंद्र डोंगर, हे नॅचरल आहे. ही संस्कृती पूर्वीपासून तर सावंतवाडी सुंदर आहे. आज इथे
बंद पडलेले अनेक कारखाने ते सुरू करण्यासाठी काय प्रयत्न केले? उषा इस्पात बंद पडली, आज सांगा तुम्ही ताजने सिदादी गोवाने 30 वर्षापूर्वी जागा घेऊन ठेवली, झाले का व्यवसाय सुरू? लोकांनी अगदी कवडी मोलाने त्यांना जागा दिली, ते सुरू करण्यासाठी प्रयत्न केले का? चिपी एअरपोर्टला सगळ्यांची भरून घेतली, तरुणांना फसवलं तुम्ही, निवेदनं घेतली सगळ्यांनी नोकरीसाठी. आज तो चिपी एअरपोर्टची काय परिस्थिती आहे? आडाळे MIDC कधी झाली आहे? ती सुरू होण्यासाठी प्रयत्न झालेत का? काय नेमकं केलं? आज मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना भेटणार आहे. या मतदारसंघाची परिस्थिती मी त्यांना सांगणार. आम्ही युतीच्या विरोधात नाही, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात नाही. एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र हे आमचे दोन्ही नेते आहेत. आम्ही यांच्या नेतृत्वाखाली इकडे काम करतो. रवींद्र चव्हाण आमचे पालकमंत्री आहेत, राणेसाहेबांचे नेते आहेत. पण आम्ही हे सगळं करत असताना तुम्ही जर समजा उद्या तिथली जनता हे सगळ्या गोष्टी बोलत असतील, तुमच्या विरोधात जनता असेल, तुम्ही दरवेळी खोटं बोललात ही जनता सांगत असेल, आम्ही नाही बोलत आहे, जनता सांगते की हा कारखाना आणतो, तो कारखाना आणतो, आम्ही नाही सांगायला गेलो ना. तर लोकांची दिशाभूल झालेली आहे. तुम्ही कधी दहशतवाद म्हणता, कधी अमुक म्हणता, कधी संस्कृती काढताय, त्याविरोधात लोक बोलायला लागलेत. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आणि त्यांना इथली परिस्थिती सांगणार. ही आपल्याला सीट नको आहे का? उद्या तुम्ही निर्णय घ्या, कोण लढवणारे निर्णय वरचे लोक घेतील, पण त्याचबरोबर एक एक सीट उद्या युतीसाठी महत्त्वाची आहे. म्हणून इथली परिस्थिती मी त्या ठिकाणी सांगणार. दुसरा माझा एक प्रश्न आपल्या माध्यमातून आहे, किती लोक तुमच्याबरोबर शिवसेनेचे आले याचं आत्मपरीक्षण करा. तुम्ही जे 2 वेळा मला पडला हिनवताय ना, तर ज्यावेळी इथं कोण नसताना एक भारतीय जनता पक्षाची बांधा ग्रामपंचायत मी निवडणूक लढवली, 30,000 मतं घेतली. कालची निवडणूक मी अपक्ष लढवली, तरी 57,000पेक्षा जास्त मतं घेतली. तुम्ही लढून दाखवा हिंमत असेल तर. तुम्ही जरा आता शिवसेनाची आज तुमच्यावर कोण आलेलं नाही आहे. आज लोकांचा शिंदे साहेबांवर विश्वास आहे, पण ह्यांच्यावर विश्वास नाही, लोक कोण आलेले नाहीत. उद्या लढवा, तुम्हाला समजेल. तुम्हाला भारतीय जनता पार्टीची गरज काय? उद्या तुमच्या माध्यमात अजून एक मी प्रश्न त्यांना सांगतो. रोज तुम्ही तक्रारी करणार अमुक करणार. त्याच्यात तुम्ही जर इतकं उजवं काम केलं, एवढे कारखाने आणलेत, एवढी विकास कामं आणली, तर तुम्ही मी जर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस एक परवानगी घेऊया, आम्हाला फक्त ही विधानसभा जिल्हा परिषद पंचायत स्वतंत्र लढवण्याची परवानगी द्या आणि मग त्याच्यात ठरवूया. त्याच्यात त्यांनी परवानगी दिली आणि मग कोणाचे जास्त येतात मग तिथं सिद्ध होईल. त्याही निर्णय घेऊया, कोण राजीनामा देणार, कोण राहणार. काही करायचं नाही, खोटं बोलायचं हे लोकांना चालत नाही ना, माझं मत नाही आहे ना. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. उलट ताज सिदादी हे चालू झाले ना, मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि आता देवेंद्र फडणवीसांना मी पत्र दिलं आहे. रवी चव्हाणांना विनंती केली की तुम्ही तुमच्या ह्या लोकांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घ्या. इथले बंद असलेले जे आता हे व्यवसाय 30 वर्ष लोकांनी जागा दिली, लोकांना विश्वासात घ्या. शेतकऱ्यांना लवकर चालू जर ते करत नसतील तर जागा काढून घ्या. त्यांना अजून एक विनंती केली की इथले जे कारखाने उत्तम स्टील वगैरे ह्या जागा काढून घेणे, एकदा व्यवसाय इकडे येऊ देत. निवडणुका जवळ आल्या की आम्ही खोटं बोलणार, एखादा कारखाना इकडे आणणार, हवाई पाणी करणार, हे आता बंद करा. हे लोकांचं म्हणणं आहे, माझं म्हणणं नाही. नक्कीच इथले माजी नगराध्यक्ष बबन साळगावकरांनी सुद्धा ज्यावेळी 56 कोटीची नळपाणी योजना पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आली, त्यावेळी त्यांचं असं एक विधान होतं की दीपक केसरकर निर्णय घेण्यात कमी पडले. तुम्ही कसं पाहता? कसं आहे, मी बोलण्याची गरज नाही आहे, तुमच्या माध्यमातून सगळं समजतं आहे. आज रवींद्र चव्हाण कुठेही चर्चेत न येता त्या ठिकाणी काम करतायत, त्यामुळे ते लोकांना दिसतंय. आज रवींद्र चव्हाण आज खरं म्हणजे जिल्ह्यातला कुठलंही भूमिपूजन करताना ते पाहिजेत, पण तुम्ही कुठे त्यांना भूमिपूजन बोलवलं, त्यांचा अधिकार आहे. पण आम्हाला त्या वादात जायचंच नाही. शेवटी सरकार दोघांचं आहे, युतीचं सरकार आहे आणि नेतृत्व शिंदेसाहेब करतात हे सगळ्यांना माहिती आहे. त्या आमची तक्रार शिंदेसाहेबांबद्दल नाही, आमची तक्रार उदय सामंतांबद्दल नाही. स्थानिक ज्या अडचणी आहेत मग आम्ही हा मतदारसंघ सोडून द्यायचा का? शेवटी प्रत्येक पार्टी वाढवणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं आणि नेत्याचं काम आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष 100% करणं आमचं जसं काम आहे, तसं तुम्ही सुद्धा तुमची पार्टी वाढवायचे प्रयत्न करा. तुम्हाला संघटनेला द्यायला वेळ नाही, ज्या पार्टीने तुम्हाला मंत्री केलं आहे ते त्यांना द्यायला तुम्हाला वेळ नाही ना, तर तो आमचा प्रश्न नाही आहे. ते तुम्ही तुमची पार्टी वाढवण्यासाठी प्रयत्न करा. नक्कीच सावंतवाडीत सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे तो आरोग्याचा आहे. मल्टीस्पेशालिटीबद्दल आम्ही अनेक वर्ष ऐकतोय. आजही उपजिल्हा रुग्णालयात एखादा पेशंट जेव्हा जातो तेव्हा तिला तिथे उपचार मिळत नाही आहे. म्हणजे हार्टच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर मागच्या आठवड्यात अशा काही घटना घडल्या की तिथल्या हॉस्पिटल प्रशासनाकडनं सावंतवाडीतल्या काही खाजगी रुग्णालयात पेशंट पाठवला गेला आणि सर्वसामान्य जनतेला हजारो रुपयांची 2-2 दिवसाची बिलं भरावी लागतात. भाजप म्हणून तुम्ही याकडे कसं लक्ष देणार आहात आणि हा प्रश्न कसा सोडवणार आहात? एकदा भाकरी परता
इथल्या जनतेला विनंती करेन की भाकरी परतल्यानंतर हे सगळे प्रश्न सुटतील. आज सगळ्यात आरोग्याची दुरावस्था ही फक्त सावंतवाडीत आहे. ती कुडाळात नाही, ती कणकवलीत नाही, ती देवगडात नाही, छोटंसं असलं तर वैभवडीत नाही. इथं लक्ष द्यायला जर लोकप्रतिनिधीला वेळ नसेल, त्याच्यामुळे ही परिस्थिती ओढावलेली आहे. त्यामुळे आज त्याच्यात मी जास्त, आता तुम्हीच प्रश्न मला विचारला, इथं मी तर बोललेलं नाही. तर अशाच प्रकारचे अनेक प्रश्न सावंतवाडीचे या ठिकाणचे प्रलंबित या ठिकाणी राहिलेले आहेत. समजा उद्या इथला तुम्ही राष्ट्रीय महामार्ग बाहेर न गेला तर तुम्ही थोडी जागा दिली असती, आतून गेला असता. त्याही तर राजन विरोधात नव्हते की इथं येऊन काम तुमच्या विरोधात बोलले नाही कधी. आपण चुका करायच्या आणि मग परत दोष दुसऱ्याला द्यायचा, हे काय बरोबर नाही. मी काय तुमचा वैयक्तिक काय तुमचा विरोधक नाही. माझी पार्टी वाढवण्यासाठी मी प्रयत्न करणं चुकीचं आहे असं मला काय वाटत नाही. ते तुमची पार्टी तुम्ही वाढवा, एवढं तुमच्या माध्यमातून मी त्यांना सांगेन. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. जगात भारी देवगड हापूसची चवच काहीशी न्यारी असते, परंतु मार्केटमध्ये देवगड हापूसच्या नावाखाली काही आंबे विकत ग्राहकांची फसवणूक केली जाते. त्यामुळे अस्सल देवगड हापूसच हवा असेल तर आंबा उत्पादक शेतकरी काका ढोके काय सल्ला कोकण म्हटलं की आठवतो तो हापूस आंबा, आणि त्यात देवगडचा हापूस आंबा म्हणजे सोन्याहून पिवळं. समोरच दिसणारी ही खाडी, वाडा तर इथं देवगडात आपण आहोत, आणि या खाडीच्या शेजारीच असणारी ही संपूर्ण बाग, आणि या बागेमध्ये असणारे हे आंबे व्यावसायिक आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, तुमचं नाव कसं आणि किती वर्ष तुम्ही हा व्यवसाय करताय, आणि यावर्षी कशी आवक होती किंवा आंब्यामध्ये कसं उत्पादन घेतलं? माझं नाव आनंद उमाई ढोके, म्हणजे काका ढोके बोलतात मला. साधारण आमचा आजोबांपासूनचा हा आंब्याचा व्यवसाय आहे. वडिलांनंतर मी साधारण आता गेली 20 ते 25 वर्ष या व्यवसायामध्ये आहे. आणि आंब्याचं पीक यावर्षी फार कमी प्रमाणात आहे. आणि कारण आता मे महिन्यामध्ये जो आंब्याचा दर असतो तो साधारण 1000-1500 ही रेंज असते. पण यावर्षी पहिल्यांदाच, म्हणजे माझ्या बघण्यात 20 ते 25 वर्षात 3000-3500 ही जी आंब्याची रेंज आहे विक्रीची, ही पहिल्यांदाच आहे 20-25 वर्षात. कारण मोहर कमी झाल्यामुळे यावर्षी बऱ्यापैकी आंब्याचं उत्पादन कमी झालेलं आहे, आणि त्याच्यामुळे आंब्याला दर आहे चांगल्या पद्धतीने. नक्कीच. पण आता हापूस म्हटलं की आपण आपला देवगडचा हापूस किंवा कोकणातला हापूस राज्यभरात सगळीकडे मागणी आहे, देशात मागणी आहे, पण यावर्षी त्यात थोडासा तुटवडा दिसतोय किंवा उत्पादन तेवढं झालेलं नाही जसं दरवर्षी होतं. नेमकं त्यामागचं काय कारण आहे? मोहर झाला नाही, निसर्गावरती आपण जी काही मात करायला निघालो आहोत त्याचेही थोडेफार हे परिणाम आहेत याच्यासाठी. आणि साधारणतः मोहर जो व्हायला पाहिजे होता सुरुवातीला तो त्या प्रमाणात झालेला नाही. या ठिकाणी जर आम्ही पाहिलं तर इथेच खाडी आहे, खाडीच्या बाजूला तुमची बाग आहे, आणि हे सगळं खरं तर कातळ जमीन आहे, आणि यात तुम्ही ही बाग फुलवलेली आहे. तर ती कशी काय फुलवली आणि हे कसे काय मेहनत आहे, याच्यामागे कसे कष्ट आहे? ही बागायती जी आहे ही माझ्या वडिलांनी केलेली बागायती आहे, आणि ह्याच्यात एक 60 ते 70% मातीचा भाग आहे. म्हणजे जे आपण बोलतो फाळीमध्ये झाडं लावलेली आहेत तो भाग आहे. आणि त्याच्यामुळे गेली 20-25 वर्ष, म्हणजे ही काही झाडं आहेत ती 20-25 वर्षामधली आहे, काही झाडं आहेत ती 50 वर्षातली आहेत, काही झाडं आहेत 60-70 वर्षाची झाडं आहेत, आणि त्याचं उत्पन्न आता सध्या आम्ही घेत आहोत. नक्कीच. आता तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे आंबे आहेत आणि काय आवाहन कराल? कोकणवासी आता घेतातच, पण अनेक आपल्या देशभरात जगभरात राहणारे जे आपले कोकणवासी आहेत किंवा इतरही लोक आहेत ते आंब्याचे खूप फॅन आहेत, आणि देवगड हापूस म्हणजे नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं. तर अशांना काय आवाहन कराल, आणि तुमचा संपर्क नंबर पण त्यातच? देवगड हापूस जर घ्यायचं असेल तर अगदी तुम्ही कुणकेश्वर कातवनपासून, म्हणजे हा जो पाणी किनारपट्टीचा भाग येतो, अगदी विजयदुर्गपर्यंत जो एरिया येतो,
हा प्रॉपर तसा आमच्या दृष्टिकोनातून बघितला तर देवगड हापूसमध्ये हा आंबा मोडतो. कारण इकडनं 20 ते 25 किलोमीटर शिरगाव ह्या पट्ट्यात गेलो तर त्या आंब्याची चव पानसट काही प्रमाणात लागते. त्यामुळे आंबा जर देवगड प्रॉपर देवगड हापूस घ्यायचा असेल तर भले माझ्याकडून असं नाही कुठूनही घ्या, पण हा कुणकेश्वर कातवांपासून विजयदुर्गपर्यंत खाडी किनारी लगतचा जो एरिया येतो त्या शेतकऱ्यांकडनं जाऊन घ्या. कारण स्टॉलवाले काही वेळा काय करतात, आचऱ्यावरून आंबा घेतात, शिरगाववरून घेतात, वेंगुर्ल्यातून आंबा आणतात, कारण तो त्यांचा धंदा असतो. त्यामुळे तुम्हाला जर कुठे फसायचं नसेल तर डायरेक्ट थेट शेतकऱ्याकडून आंबा घे. भले कोणाकडूनही घ्या आंबा, पण तो शेतकऱ्याकडून घ्या. नक्कीच तुमचा संपर्क क्रमांकही सांगा, कारण जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करा. 9858445444. तर आपण पाहिलं कोकणात सध्या आंबा आणि आंब्याचा सीझन आहे आणि त्याच्यामध्ये जर देवगड हापूस तुम्हाला घ्यायचा असेल तर विशेष करून जसं यांनी आवाहन केलं की देवगडात या आणि ज्या खाडी शेजारी ज्या काही शेतकरी आहेत, जे बागायती आहेत, त्यांच्याकडनं तो खरेदी करा. तर खरा आणि जो देवगड हापूस जो प्युअर हापूस आहे तो तुम्हाला मिळेलच. कॅमेरामन अजयसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied, there is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा. देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था जामसंडे देवगड हापूस खरेदी विक्री केंद्रावर हापूसची मोठी उलाढाल होते. जिथं पिकतं तिथं विकत नाही या म्हणीला हे केंद्र एक उत्तम उदाहरण आहे. आंबा उत्पादक शेतकरी आणि ग्राहकांमधील दुवा असणाऱ्या या संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट अजित गोगटे यांच्याशी साधलेला देवगड तालुक्यातला हापूस आंबा आणि हा आंबा मिळण्याचं ठिकाण म्हणजे देवगड तालुका उत्पादक सहकारी संस्था. आंबा उत्पादक सहकारी संस्था ही खरेदी विक्री केंद्र आहे देवगड तालुक्यातलं आणि या ठिकाणी सगळ्या पद्धतीचे जे देवगड हापूस आंबे आहेत ते मिळतात. आणि स्वतः या देवगड तालुका आंबा सहकारी उत्पादक संस्थेचे त्याआधी ह्या कार्यालयाच्या बाहेर जे आंबे आहेत ते आपण पाहू शकत असू. हापूस आंब्याचे विविध प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्याच्यावरचे रेटसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात की 800 रुपये डझन असणारा आंबा आहे, समोरच 860 रुपये आहे. त्याचबरोबर वर जे देवगड हापूस दिसत आहेत ते 900 रुपयांचे आहेत, 900 रुपये, 950 रुपये. त्याचबरोबर 1000 रुपयाचा हा आंबा या ठिकाणी आपल्याला 1000 रुपये डझन असणारा हा आंबा या ठिकाणी पाहायला मिळतो. असे विविध पद्धतीचे देवगड हापूस आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसतात. आणि देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेचं हे कार्यालयसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. स्वतः समोर ॲडव्होकेट आणि इथले माजी आमदार असणारे अजित गोगटे साहेबसुद्धा आहेत, जे स्वतः जातीनिशी या ठिकाणी लक्ष घालत आहेत आणि ते स्वतः या आंबा उत्पादक संस्थेचे अध्यक्षसुद्धा आहेत. आपण थेट त्यांच्याचकडे जातो आहे. सर,
खरं तर देवगड हापूस म्हटलं की अगदी देश विदेशात पण खूप मोठी मागणी आहे, आपल्या राज्यात तर आहेच. आणि त्याचीसुद्धा एक असं खरेदी विक्री संघ, एक उत्पादक सहकारी संस्था आहे आणि तुम्ही स्वतः त्याचे अध्यक्ष आहात. कारण आपल्या माध्यमातूनच आपण या भागाचं प्रतिनिधित्व पण केलं, तर इथली जी नेमकी प्रोसेस आहे ती कशी चालते? ही आमची देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था आहे आणि ती 1987मध्ये स्थापन झालेली आहे. आणि 87पासून आमचा स्थापनेचा उद्देश हा की शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा इथल्या. कारण काय असतं, मुंबई मार्केट त्यावेळी जवळपास 95-99% माल पूर्वी वाशीला जायचं, म्हणजे क्राफ्ट मार्केटनंतर वाशी, हा इथले शेतकरी तिकडे पाठवायचे. इथे कोणीही विकायचा नाही. म्हणजे 87ची परिस्थिती सांगतोय. कोणी इथे अगदी दर देऊन चांगला माहितलं तरी द्यायचं नाही. आणि व्हायचं काय, मुंबईतले जे कमिशन एजंट, दलाल, म्हणजे जे काही विक्रेते आहेत, ते ज्यांचा माल जास्ती आहे त्यांना राखून असतात. म्हणजे 1000, 2000, 5000 पेटी ज्यांचा जाईल त्यांना ते दर व्यवस्थित देतात. पण छोट्या बागायतदारांना, ज्याचा 100 पेटी आहे, 50 पेटी आहे, 100 पेटी, छोटी कलमं आहेत, त्यांना दर तसा मिळत नाही तिथे वाशी मार्केटला. आमचं म्हणणं काय आहे, म्हणजे ते काय करतात, माणूस बघून, त्याचा चेहरा बघून दर ठरवतात. त्याचं किती माल येतो त्याचा आंबा बघून नाही. आणि आम्ही नेमकं इथे आमचा आंबा बघून दर ठरवतो. हां, आंबा जसा असेल तो कोणीही बागायतदार, मोठा असू दे छोटा असू दे, त्याच्या क्वालिटीप्रमाणे इथे दर दिला जातो. आणि छोट्या बागायतदारांना त्यामुळे चांगला फायदा होतो. मोठ्या बागायतदारासारखा इथे दर घेतात आणि परत होतात. नक्कीच असं म्हटलं जातं, जिथे पिकतं तिथे विकलं जात नाही, त्याला फारकत तुम्ही दिलेली आहे. आणि जिथे पिकतं तिथेच विकलं जातं ही रूढ केलेली आहे. म्हणजे आम्ही हे सुरू केल्यानंतर संस्था इथे त्या परिस्थितीत पूर्वी कोणी विकायचं नाही. आज तुम्ही बघितलं तर सगळं मार्केट देवगडमध्ये किंवा कुठेही जिल्ह्यामध्ये तालुका गावगाव पातळीवर सुद्धा आंबा विकला जातो. आणि खरी परिस्थिती कोविडच्या काळात बदलली आहे. कोविडमध्ये मार्केटमध्ये जेव्हा बंदी आली, मग आंबा दलालाने हे घेतला नाही किंवा गिरायकांना झाला नाही, तेव्हा इथून आंबा पाठवायची मुश्किल झाली. आणि त्यावेळी मग शासनाने सुद्धा पुढाकार, पणन मंडळाने घेतला. आमच्या संस्थेचे म्हणजे त्यांचा हा सगळा पुढाकार घेऊन आमची कल्पना होती की गावोगावचे लोक, म्हणजे बाहेर जसे द्राक्ष घेतात एक्सपोर्टर, तसे इथे येऊन एक्सपोर्टर असतील नाही तर कोणी प्रायव्हेट विकणारे असतील, त्यांनी इथे येऊन आंबा खरेदी करावा. आणि ते कोविडच्या काळात साध्य झालं. म्हणजे कोविडच्या काळात ज्यांचे GI, आता आम्ही GI होल्डर आहोत, म्हणजे GI आम्ही कस्टोडियनसुद्धा आहोत आमची संस्था. त्यामुळे GI ज्यांचे रजिस्टर आहे ते ऑनलाईन त्यांचे नंबर जातात, मोबाईल नंबर, नावासकट, त्यांची बागेसकट त्याचा तपशील जातो. आणि पणन मंडळाचं मँगो नेटसुद्धा आहेत, अन्य मार्गाने आहेत. पण हे ऑनलाईन ॲपेडाने टाकले, पणन मंडळाने टाकले नंबर, आमच्या ह्याच्यातून नंबर गेले. त्यामुळे चंद्रपूर, गडचिरोलीपासून सुद्धा जो ज्याला आंबा घ्यायचा होता तो डायरेक्ट बागायतदाराशी कॉन्टॅक्ट, म्हणजे आमच्याशी सुद्धा नको, डायरेक्ट बागायतदाराशी कॉन्टॅक्ट करत होते. त्यांना रेट विचारून त्यांचा रेट तिथे फिक्स करून ते गाडी घेऊन पैसेही ऑनलाईन पाठवत होते आणि घेत होते. हे कोविडपासून ही परिस्थिती बदलली आणि आता ती मोठ्या प्रमाणावर डायरेक्ट इथे खरेदी बाहेरचे बागायतदार येऊन करायला, व्यापारी येऊन करायला लागले. हा एक मोठा फायदा आहे. यावर्षी थोडंसं आंब्याच्या उत्पन्नात घट झालेली दिसते, त्याचं नेमकं कारण काय? आणि दुसरीकडे बघितलं तर अगदी डझन 1000 रुपयापर्यंत आंबा गेलेला आहे, तर काय सांगाल त्यामुळे? काय, आंबा हे पीक असं आहे की ते पूर्णतः निसर्गावर अवलंबून आहे. आणि निसर्ग हा जो आहे तो लहरी हे आहे, तापमान असेल नंतर उष्णता यंदा हीटचा अटॅक आला. मोहरली चांगली होती, यंदा बंपर क्रॉप येईल असा आमचा अंदाज होता. पण क्रॉप म्हणजे मोहरली जास्ती असली तरी त्याला सेटिंग नाही झालं, गळून पडला आंबा. पाठोपाठ उष्णतेचा परिणाम झाला. आधी एक तर थंडी बरेच दिवस राहिली, तशी राहता नाही होती. थंडी राहिल्यानंतर उष्णता एवढी वाढली. ह्या सगळ्या हवामानाच्या परिणामाचा हा आहे. आणि त्यामुळे आंब्याचं पीक कमी आलं, खूपच कमी आलं. यंदा 30% 40, म्हणजे इकडच्या भागात काही भागातून अगदी 25-30% सुद्धा उत्पादन आहे. त्यामुळे पण रेट राहिले. आता मे महिन्यातसुद्धा 700, 800, 1000, 1200 रुपयापर्यंत डझनाचा रेट आहे. कॅनिंगला आम्ही कधीही एवढा दर बैठला नाही. म्हणजे प्रोसेसिंगला जो आंबा जातो, अजून कॅनिंग फॅक्टरी तशा सुरू झाल्या नाहीत, पण तो जो आत्ता काय घेतात किरकोळ, तो 60, आत्ता बागायतदाराला 65 रुपये किलोचा दर आहे.
म्हणजे आम्ही 30-35 रुपये मॅक्झिमम दर असायचा, तर त्यांना 65 रुपये. मी रेटही वाढला, बॅलन्स झाला, पण तरीसुद्धा काही बागांमध्ये खूपच नुकसान झालं. मी आंबा धरला नाही त्यामुळे. नक्कीच इथे आंबा प्रतवारी विभाग दिसतोय, समोरच खरेदी विभाग दिसतोय, त्याचबरोबर A ग्रेड, A1 ग्रेड अशा वेगवेगळ्या ग्रेडिंग पण आहेत. तर हे नेमकं कसं होतं? हे आम्ही सुरू केलेलं आहे. आता काय देवगड हापूस ह्याचं जे आम्ही गुडविल तयार केलं, हे आमची संस्था त्याचा सिंहाचा वाटा आहे. आम्ही देवगड हापूस म्हणूनच सगळीकडे आमचं फ्रँचायझी असतील, आम्ही विक्री व्यवस्था असेल, त्यांना देवगड हापूस कळली. आणि देवगड हापूसला आम्ही हे वेगळं एक केलं की ग्रेडिंग केलं. म्हणजे आज सगळं युनिफॉर्मिटी बहुतेक ठिकाणी असं ग्रेडिंग, म्हणजे 200 ग्रॅम वजन आहे त्याला, प्रत्येक आंब्याला वजनावर त्याचं ग्रेडिंग होतं. म्हणजे अगदी आता 300-350 ग्रॅमचा आंबा असेल तर त्याला A1, A2, A3 म्हणजे असे त्याला. आता तो इथे आता काही आंबा बघितला तर 350-400 ग्रॅमचा आंबा आहे. तर हे ग्रेडिंग आम्ही करतो आणि ग्राहकालासुद्धा A1 म्हणजे किती ह्याचा असेल आंबा, A2 म्हणजे किती, म्हणजे A, B, C असे सगळे ग्रेडिंग करतो. पण ही सुरुवात इथे आम्ही केली. दुसरं आम्ही सुरू केलं ऑनलाईन विक्री. हे आता जे बॉक्स दिसत आहेत हे आम्ही आमची साईट हे केली, वेबसाईट devgadmango.com, आणि त्याची साईट आम्ही टाकल्यानंतर गेली जवळपास 7-8 वर्ष आम्ही ऑनलाईन आंबा विकतो. सगळ्या देशभरात कुठेही कोणाची ऑर्डर तिथे आली तरी कुरिअर कंपनी जी आमची आहे, पेडेक्स असेल आणि चांगली डीमार्ट, ह्या डार्ट असेल, ह्या स्टँडर्ड कंपन्यांच्या माध्यमातून तो आंबा त्यांच्या घरापर्यंत पोचतो. आज ऑनलाईनला फार मोठी मागणी. आमच्या ऑनलाईनचे दरसुद्धा इथे कोणी हे केलेले नसतात, मोठे जास्ती दर असतात. कारण कुरिअरचाच खर्च जवळपास 300 रुपये असतो, 300-350 एका बॉक्सचं. अशा पद्धतीने पण कुरिअर केलं. पण सगळ्यात आत्ता जी व्हायची आहे, आम्हाला जे अपेक्षित आहे, GI म्हणजे काय, भौगोलिक नामांकन, ह्या मिळण्यासाठी आमची संस्था 10 वर्ष झगडत होती. आम्ही देवगड हापूस म्हणून आम्ही स्वतंत्र ओळख असावी म्हणून मागणी करत होतो. पण सगळा व्हॉल्यूमचा आणि विचार करता कोकण कृषी विद्यापीठाचा आग्रह की सगळ्या 5 जिल्ह्यांना त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे ते अगदी पालघरपासून इकडे सिंधुदुर्गपर्यंत त्या सगळ्यांचा आंबा उत्पादकाला एकच हापूस हे नाव ठेवावं. आणि मग आम्ही म्हटलं आता जाऊ दे, आपापसात भांडणातच आमचे हा जातो. रत्नागिरी हापूसवाल्यांनी सुद्धा रत्नागिरी माहितला होता, देवगड माहितला होता, अन्य असे सुद्धा नावं माहिती होती. पण सगळ्यांना मिळून त्यांनी एकच दिला आणि आम्हाला त्यांनी कस्टोडियन केले. कस्टोडियन म्हणजे आम्ही एक आहोत, रत्नागिरीची एक संस्था आहे, विद्यापीठ आहे आणि दापोलीची आहे, असे 4 कस्टोडियन. कस्टोडियन म्हणजे ज्याला आंब्याचा उत्पादक आहे त्याला हापूस हे नाव लावायचं असेल, मग इकडच्या सगळ्यांना आम्ही हापूस उत्पादक आहेत त्यांना हापूस हे नाव लावता येईल. पण त्यांनी रजिस्ट्रेशन केलं पाहिजे आमच्या इकडे. आणि विक्रेते आहेत त्यांनीसुद्धा रजिस्ट्रेशन केलं पाहिजे. प्रोसेसिंग करणार आहेत त्यांनी रजिस्ट्रेशन केलं पाहिजे वन टाईम. आता हे सगळं झालं, पण कागदावर आम्ही आहोत. कागदावर त्याच्याकडे जे आहे त्याचं सगळं क्वालिटी बघणं, हे करणं, हे पुढचे सगळे विषय आहेत. पण त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने जो सपोर्ट केला पाहिजे. आता आम्ही TV-वाल्यांनासुद्धा हा केला होता. आम्ही मोठ्या मोठ्या कंपन्यांविरुद्धसुद्धा नोटिसा काढल्या आहेत की तुम्ही हापूस नाव लावलं तुमच्याविरुद्ध आम्ही कारवाई करू. तुम्ही रजिस्टर झाल्याशिवाय, आणि मग रजिस्टर झाल्यानंतर त्यांनी रजिस्टर बागायतदारांकडूनच माल घेतला पाहिजे. आम्ही ते आता कसं आहे ते धाडी घालणं त्यांचं. आता कर्नाटकाचा आंबा इथे सगळ्या रस्त्यावर सगळीकडे आम्ही नाही कारवाई, आमच्याकडे यंत्रणा नाही तेवढी. आम्ही ती सरकारकडे मागणी केली आहे की आम्हाला ही यंत्रणा द्या किंवा त्याचा आम्हाला निधी द्या, आम्ही करू यंत्रणा. तर त्याचा खरा इफेक्ट होईल आणि ग्राहकांची फसवणूक होणार नाही. पण आता हळूहळू होईल ते प्रोसेसमध्ये, बघू. नक्कीच एक शेवटचा प्रश्न, कारण तुम्ही सुद्धा या भागाचे प्रतिनिधित्व केलं होतं, माझे आमदार राहिलेलात. आज संपूर्ण राज्यभरात किंवा रत्नागिरीत आपल्या शेजारच्या जिल्ह्यात सध्या रिफायनरीवरनं 2 गट आपल्याला दिसत आहेत. तुमची काय भूमिका आहे, तुमचं काय मत आहे? रिफायनरीच्या विषयामध्ये आम्हीसुद्धा सुरुवातीला आमचे जे गैरसमज होते ते रिफायनरी ह्या विषयात जो तोटा आहे त्याच्यापेक्षा फायदा जास्ती आहे असं आमचं मत आहे. बेरोजगारी जो आहे इकडची सगळ्या भागातली डेव्हलपमेंट एक इन ऑल. कारण आमच्या डोळ्यासमोर, आमच्या डोळ्यादेखत आमचे इथले माहितगार इथे जामनगरला जाऊन त्यांनी रिलायन्सची रिफायनरी उभी केली. आज ती 10-15 वर्ष ती रिफायनरी आहे. आणि त्या रिफायनरीच्या कार्यक्षेत्रात गुंजाटे म्हणून इथे कोकण कृषी विद्यापीठात होते, ते तिथे व्हाईस चेअरमन झाले आणि त्यांनी जवळपास काही लाखांनी झाडं केशरची लावली.
आणि आज तिथले मेजर एक्सपोर्टर ते झालेले आहेत. म्हणजे एवढी झाडं त्या रिफायनरीच्या आज इतकं तंत्रज्ञान सुधारलेलं आहे की प्रदूषण आणि हे विषय आता राहिलेले नाही आहेत. आणि त्यामुळे आम्ही रिफायनरीचं समर्थक होत. फक्त तो बारसू आणि नाणार ह्यांच्या वादांमध्ये आम्हाला नाणारचा जास्ती आम्हाला त्याचा फायदा होता, कारण नाणारला आम्ही जवळ होत, आमचा तालुका ॲडजॉइनिंग आहे आणि आमचं विजयदुर्ग पोर्ट डेव्हलप झालं त्या आधारे, तर आम्हाला त्याचा फायदा होता. पण इन ऑल कुठेही होऊ दे, हा रिफायनरी होणे आवश्यक आहे असं या मताचा मी आहे. धन्यवाद सर. आपण पाहतोय जिथे पिकतं तिथेच विकतं हे देवगड हापूसच्या माध्यमातून देवगड आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं दाखवून दिलं आहे. समोरच प्रतवारीचा विभाग आपल्याला दिसतोय. विविध ज्या आंब्या आहेत त्यांचं इथे वजनही केलं जातं. इथले मॅनेजर संतोषजी पाटकर आपल्यासोबत आहेत. सर, इथलं जे काम आहे ते नेमकं कशा पद्धतीने चालतं हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर आपण सुरुवात जी आहे ती प्रतवारी विभागातूनच करू. आता शेतकऱ्यांचा जो आंबा खरेदी केला जातो तो आमचा रोख भावाने त्यांना खरेदी केला जातो. यापूर्वी शेतकरी दलालाकडे पाठवत होता. 101% आंबा हा क्रॉपर मार्केटला जात होता आणि त्याला पर्याय म्हणून त्याला शेतकऱ्याला दर कळत नव्हता. महिना 2 महिन्यांनी त्याला ती आकडेपट्टी यायची, त्यावेळी त्याला दर कळायचा. बरोबर. आणि त्याला पर्याय म्हणून अजितराव गोगटे, माधवराव भंडारी यांच्यासारख्या म्हणजे सुधीर जोशी यांच्यासारख्या मंडळींनी ह्या संस्थेची स्थापना केली. आणि शेतकऱ्याला त्यावेळेपासून त्याच्या मालाची किंमत कळू लागली, त्या दिवसाची मालाला किंमत कळू लागली. आणि मग शेतकऱ्याचा माल त्याच्या गुणवत्तेप्रमाणे त्या मालाला त्याला किंमत दिली गेली. म्हणजे त्याचं ग्रेडिंग जे असतं ते A1, 1, 2, 3, 4, 5 असं त्याचं ग्रेडिंग केलं गेलं. आणि त्या ग्रेडिंगनुसार शेतकऱ्याला दर दिला गेला. आणि मग तो शेतकऱ्याकडून घेतलेला माल त्याची योग्य प्रतवारी करून मग तो आड्याला लावला जातो. कच्चा ज्याला पाहिजे असेल त्याला तो कच्च्या स्वरूपात दिला जातो. ज्याला पिका पाहिजे असेल त्यांना तो पिकवून दिला जातो. आणि मग त्यांच्या आड्या लावल्या जातात. त्या ग्रेडिंगप्रमाणेच आड्या लावल्या जातात. क्रेटचे रॅक एकावर एक रचून तशा त्या गवतामध्ये त्या आड्या लावल्या जातात. आणि नंतर मग तो आंबा शॉर्टिंग करून मग ग्राहकाच्या मागणीप्रमाणे तो पुरवला जातो. आणि यामध्ये कसं होतं, पहिल्यांदा आम्ही लोकल मार्केटला सुरुवात केली. नंतर मग आम्ही असा विचार केला की एक्सपोर्ट क्वालिटीचा आंबा जो आहे तो इथल्या जर आपण कस्टमरला, इंडियातल्याच कस्टमरला दिला तर काय परिणाम होतो ते बघण्यासाठी आम्ही एक्सपोर्ट न करता आम्ही लोकल मार्केटकडे वळलो. आणि ऑनलाईन ट्रेडिंग हा एक आम्ही विषय सुरू केला. आणि त्या अनुषंगाने हे आमचं आमचं मार्केटिंग जे आहे ते चांगल्या प्रकारे चालले. त्याचा तसाच सुद्धा ग्रेडिंगनुसारच आंबा दिला जातो. A2, A1, 1, 2, 3, 4 अशा नंबरने त्यांना केलं जातं. व्यवस्थितरित्या पॅकिंग केलं जातं. आकर्षक असं पॅकिंग असतं. मजबूत असा बॉक्स असतो. हा ट्रान्सपोर्टमध्ये त्याला आंबा कुठला डॅमेज होत नाही आणि तो ग्राहकाकडे सुरक्षितरित्या जातो. नक्कीच यावर्षी आपण जर पाहिलं तर दरसुद्धा बरेच महाग आहेत आणि उत्पादन आहे ते पण कमी प्रमाणात झालेलं आहे. असं असताना तुम्ही ज्या पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीनं हा आंबा विकताय, कसा प्रतिसाद यावर्षी मिळाला? कुठल्या भागातनं, जगाच्या कानाकोपऱ्यात आपला देवगड हापूस जातो, तर यावर्षी कुठल्या भागात आपला आंबा गेला आहे? आता म्हणजे पूर्ण भारतामध्ये आता आमच्याकडे जी ऑर्डर असते अगदी बेंगलोर, दिल्ली, गुजरात, राजस्थान, पूर्ण सगळ्या राज्य, मध्य प्रदेश, सगळ्या राज्यामध्ये हा आंबा आमचा ऑनलाईनच्या माध्यमातून जातो. तर लोकलला सुद्धा पूर्ण महाराष्ट्राभर सुद्धा आता आम्ही आंबा इथून पाठवत असतो. बसेसच्या माध्यमातून पाठवत असतो किंवा अन्य ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून पाठवत असतो. इथल्या ज्या काही कुरिअर सेवा उपलब्ध आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही देवगड हापूस थेट ग्राहकाकडे कसा पोहोचेल याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जातो. शेतकऱ्याला, ग्राहकालाही आता देवगड हापूसची चव कळू लागली आहे त्याच्यामुळे. नाही तर तो देवगड हापूस म्हणून अन्यही भेसळयुक्त हापूस खात होता अन्य राज्यातला. नक्कीच आपण पाहतोय देवगड हापूस, अगदी प्युअर देवगड हापूस आपल्याला पाहायला मिळतो. समोरच जी आंब्याची प्रतवारी आहे किंवा सॉर्टिंग जे केलं जातं A1, A2 3 प्रकारामध्ये ग्रेडिंग केलं जातं हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. ऑनलाईन पॅकिंगसुद्धा या ठिकाणी केलं जातं आहे. समोरच आपल्याला आकर्षक असं पॅकिंग पाहायला मिळतं. अगदी पाहिल्यानंतरच अभिमान वाटतो की आपल्या कोकणातला, आपल्या देवगडचा हा हापूस आहे.
समोर ऑनलाईनसाठी ज्या वेबसाईटवरनं ऑनलाईन ऑर्डर येतात, अगदी समोर तुम्ही पाहत असाल तर अगदी आंबा पूर्णपणे व्यवस्थित पॅक केला जातो. कुठल्याही प्रकारचा त्याला धक्का बसू नये प्रवासादरम्यान किंवा डाग लागू नये किंवा तो डॅमेज होऊ नये याच्यासाठी अगदी पूर्णपणे जी सुरक्षितता आहे ती या ठिकाणी घेतली गेलेली आहे. आणि काही पर्यटकसुद्धा आपल्या सोबत ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत जे इथे आलेले आहेत. पण देवगड हापूस हा कोकणवासियांचा, देवगडवासियांचा अभिमान असणारा देवगड हापूस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो पूर्णपणे. आणि ज्या पद्धतीनं इथे ही प्रोसेस केली जाते, एकंदरीत असं म्हटलं जातं की जिथे पिकतं तिथे विकत नाही, परंतु देवगड हापूसच्या माध्यमातून आणि देवगड हापूस उत्पादक सहकारी संस्थेच्या खरेदी विक्री संघाच्या या माध्यमातून हे सिद्ध केलेलं आहे की देवगड हापूस इथेच पिकतो आणि तो इथेच विकतो. विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. जलजीवन मिशनमधून उंबर्डे गावासाठी जे आम्ही कामं आराखड्यामध्ये घेतलेली होती, त्यामध्ये महबूबनगरमधून बौद्धवाडी विहीर आणि बोबडेवाडी विहीर या 2 विहिरींची कामं आणि त्याच्यावरून नळ योजना अशी घेतलेली होती. कॉन्ट्रॅक्टरला 2.5-3 महिन्यापूर्वी वर्क ऑर्डर मिळून सुद्धा आम्ही त्यांना वारंवार सांगून सुद्धा अद्याप कामांबाबत कोणतीही प्रगती नाही. बोबडेवाडीच्या विहिरीची सुरुवात सुद्धा त्यांनी अद्याप केलेली नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही 2 वेळा त्याला कल्पना दिली, 2 वेळा उपोषणाच्या नोटिसाही दिल्या. ज्यावेळी पहिल्यांदा नोटीस दिली त्यावेळी त्याने फक्त कामगार आणले, बौद्धवाडी विहिरीचा गाळ उपसला आणि पुन्हा तो गेला. तो फोन कायम स्विच ऑफ. आम्ही अधिकाऱ्यांना भेटलो, बीडीओना भेटलो, आम्ही अगदी ओरसला जाऊन कार्यकारी अभियंत्यांना सुद्धा भेटलो. त्यांनी सुद्धा फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण कॉन्ट्रॅक्टर त्यांना दाद देत नव्हता. आणि त्यामुळं आम्हाला शेवटी हे 3री नोटीस देऊन आज उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. की आज मे महिना आहे, आमच्याकडे ज्या विहिरी आहेत या नदीकाठाला आहेत आणि त्याच्या बाजूलाच मोपेरकरवाडी बंधारा आहे. बंधारा न अडवल्यामुळे आज उंबरड्यामध्ये पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. यावर्षी जर विहिरी खोदून नाही झाल्या तर पुढच्या वर्षी लोक गप्प बसणार नाहीत. बंधारा पाण्या अडवाच बनणार आणि पाणी अडवलं तर या कायमस्वरूपी विहिरी होणारच नाही. आणि म्हणून आम्ही हा शेवटी निर्णय घेतला की जोपर्यंत विहिरीचं काम सुरू होत नाही आणि कॉन्ट्रॅक्टर आम्हाला पूर्ण विहीर बांधून देण्याची हमी देत नाही तोपर्यंत आम्ही आज उपोषण सोडणार नाही. कामाला सुरुवात झाल्याचे फोटो प्रत्यक्ष आम्हाला या ठिकाणी आणून दाखवल्याशिवाय किंवा आम्ही तिथे खात्री करू काम सुरू झालेलं आहे तोपर्यंत आम्ही आज उपोषण सोडणार नाही असा आम्ही निर्धार केलेला आहे. विहिरीचं जे कोण काम करतो ठेकेदार नेमका कुठला आहे आणि प्रशासनाने त्यांच्यावर अद्यापर्यंत का कारवाई केली नाही, काय सांग? विहिरीचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खुपेरी गावचा आहे. विराज पाटील म्हणून त्याचं नाव आहे. वारंवार त्याच्याशी आम्ही संपर्क साधला, अधिकाऱ्यांनाही त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. माणुसकी म्हणून आम्ही 2 वेळा उपोषण स्थगितही केलं, परंतु नाविलाजानं आता हे आम्हाला उपोषणाला सामोरं जावं लागत आहे. थेट पंचायत समिती समोर तुम्ही उपोषणाला बसलात. गटविकास अधिकारी असतील किंवा त्या संबंधित विभागाचे अधिकारी असतील तुमच्या भेटीला आले होते का? त्याने काय आश्वासन दिलंय? आम्हीच बीडीओकडे जवळजवळ 2 वेळा मीटिंग केली. बीडीओने सुद्धा आमच्या समोर खूप प्रयत्न केले. इंगवले साहेबांना त्या ठिकाणी त्यांनी बोलवून घेतलं. स्वतः इंगवले साहेबांना त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांच्या घरी जा आणि त्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्टरच्या घरी सुद्धा इंगवले साहेब त्या ठिकाणी जाऊन आले, तरी सुद्धा त्याच्यावर कोणताही परिणाम झाला नाही. त्यांनी कुठल्याही प्रकारचं कामाला सुरुवात केली नाही. आमच्या ग्रामस्थांनी सुद्धा, मुंबईवाल्यांनी सुद्धा त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु
त्याचा काही परिणाम न झाल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. प्रशासनाने कुठली नोटीस वगैरे संबंधित ठेकेदाराला वगैरे काय काढली आहे? बीडीओ साहेब म्हटले की मी आपले अभियंता इंगोले साहेबांना मी नोटीस द्यायला सांगितलेली आहे की जर तू काम चालू नाही केलंस तर तुला आम्ही ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचा प्रयत्न करू, अशा पद्धतीची सूचनावजा नोटीस त्यांनी मला दिलेली आहे असं समजतं, पण मला प्रत्यक्ष माहिती नाही आहे. गुरसाळ साहेब, तुम्ही आला तिथे ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचा हा विषय आहे, नेमका काय विषय आहे आणि काय कामात या दिरंगाई होते? या कामामध्ये मेन तर ग्रामस्थांच्या दोन्ही विहिरी ह्या पावसाळ्यापूर्वी बांधून मिळाव्यात अशी प्रामुख्याने मागणी आहे. आणि ती मागणी रास्त आहे, कारण जो मोपेरकरवाडी बंधारा आहे त्या बंधाऱ्यावरच त्यांचे टोटली ज्या योजनेच्या विहिरी आहेत त्या पाण्याने भरलेल्या राहतात. आणि ह्या वर्षी त्यांनी तो बंधारा न अडवल्यामुळे पाण्याची कामं, विहिरींची कामं जी प्रस्तावित जलजीवन मिशनमध्ये आहेत ती ह्या वर्षीच पूर्ण करावी तशी त्यांची मागणी आहे. त्याप्रमाणे मक्तेदारास आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि बौद्धवाडी विहिरीचं म्हणाल तर ती विहीर काम त्यांनी मुक्तेदाराने सुरू केलं होतं. आता 22 फूट खोदाई त्याची झाली आहे. पुढची खोदाई खाली कातळ असल्यामुळे काही ब्लास्टिंग करणं गरजेचं आहे. तरी ग्रामस्थांचं म्हणणं आहे की सुरुवातीला ब्रेकरने करून बघा. त्याप्रमाणे मक्तेदारास सूचना दिलेल्या आहेत की ब्रेकर लावून जेवढं करता येईल तेवढं करून घ्या, नाहीतर कंट्रोल पुढे ब्लास्टिंग करून आवश्यक डेप्थ आपल्याला जी 10 मीटरची प्राप्त करायची आहे ती करून पुढील काम विहिरीचं करून घ्यावं. त्याचप्रमाणे जी नदी शेजारील बोबडेवाडीची जी विहीर आहे त्याच्या आज त्यांनी मशीन लावून ते काम सुरू तो करतोय. आणि त्याच्याकडनं आपण ह्या योजनेच्या दोन्ही विहिरी पावसाळ्यापूर्वी होतील असं आपण लेखी आश्वासन घेऊन ग्रामस्थांना आश्वस्त करतोय की नळ योजनेच्या विहिरीची कामं आपण या पावसाळ्यापूर्वी करून घेऊ. ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण स्थगित करणार नाही, यावर तुम्ही काय निर्णय देणार? आपण तर आज त्यांनी विहिरीचं माझ्या मते साफसफाई मोठी मशीन पण ती येते आणि इकडे ब्लास्टिंगची माणसं त्याची येत आहेत, म्हणजे ह्याच्यासाठी ब्रेकरवाली बौद्धवाडीच्या विहिरीसाठी. त्यामुळे दोन्ही विहिरी आपण सुरू करून घेतोय. त्या कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने मी सरांना, सरपंच मॅडमांना आश्वस्त करतो की हे काम मी पावसाळ्यापूर्वी करून घेईन. ज्या ठेकेदाराने हे काम करण्यास दिरंगाई केली अशा ठेकेदारावर तुम्ही कुठली कारवाई करणार आहात का? जर त्याने आता ह्या कामात आता दिलेला त्याने जे आपल्याला लेखी आपण आश्वासन घेतो आणि हे घेऊनही जर त्याने कामात जर हे प्रगती दिसली नाही तर त्याचा मक्ता रद्द करून त्याच्यावर पुढील ती आवश्यक ती कारवाई निश्चित केली जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 1424 21. सांगुळवाडी येथील जागृत देवस्थान श्री भगवती देवी मंदिराचा जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा भव्य दिव्य असा होणार आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं या निमित्तानं भरगच्च आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती श्री भगवती देवी देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती अध्यक्ष दत्ता काटे यांनी दिली आहे. काय म्हणालेत काटे, पाहूया. प्रथमतः ह्या जे मंदिर आम्ही जे बांधले आहे ते सर्वांच्या गावातल्या सर्व मुंबईकरांचे, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने हे भव्य दिव्य मंदिर आम्ही ते बांधलेलं आहे. आणि गेली 5 वर्ष आमचे सर्व ग्रामस्थ मुंबईकर जोडून हे मंदिर पूर्ण केले. आणि हे मंदिर याचं वैशिष्ट्य अनेक प्रकारे आपण आलात तर पाहाल तुम्ही की काय काय वैशिष्ट्य तयार केले. आणि पंचक्रोशीतलं पहिलंच हे मंदिर आहे की इतकं भव्य दिव्य आहे. आणि ती भगवती जी देवी इथे वसलेली आहे ती जागृत देवस्थान आहे. तिच्या सहकार्याने, तिच्या आशीर्वादाने आम्ही हे केलेलं आहे. आणि जे 3 दिवस कार्यक्रम आहेत त्या 3 दिवसामध्ये भजन, कीर्तन, सुप्रियाताई साठे यांचं कीर्तनसुद्धा ठेवलेलं आहेत. अनेक कार्यक्रम आहेत, गावातल्या महिलांचे कार्यक्रम आहेत अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर महाप्रसादसुद्धा प्रयत्न केला. मान्यवर व्यक्ती 11 तारखेला शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी कलश रोहन होतं सकाळी 7 वाजता, त्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता स्थानिक आमदार माननीय निलेश राणे साहेब, त्याच्यानंतर आमचे राहुल पाटील आमदार ते उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर अन्य आमचे
भालचंद्र रावराणे, अरविंद भास्कर रावराणे असे प्रतिष्ठित हां हे असे उपस्थित सांस्कृतिक म्हटलं की संपूर्ण महिला जेवढ्या वाड्या आहेत त्या वाड्यातल्या महिलांचं वेगवेगळे प्रकारचे क्रीडा प्रकार आहेत, खेळांचे प्रकार आहेत तिथे करणार, एकत्र येऊन करणार. आणि दुसरं सांस्कृतिकमध्ये ते प्रकार म्हणजे असे न पाहिलेले प्रकार सांस्कृतिकमध्ये चांगले उत्कृष्ट देवाच्या कार्याला जे लागतात त्या पद्धतीचे हे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. आणि धार्मिक कार्यक्रम म्हणजे भजन की त्याच्यानंतर सुप्रियाताईसाठी याचं कीर्तन आहे, असे अनेक कार्यक्रम इथे 3 दिवसाचे भरगच्च प्रोग्राम सकाळी 7 पासून चालू होईल तर रात्री 10 पर्यंत हे कार्यक्रमच असतील. सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन असं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 1424 21. नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी श्रीदेव कोळंबा जत्रा मोठ्या उत्साहात आणि भाविकांच्या गर्दीत पार पडली. मटण भाकरीच्या प्रसादासाठी ही जत्रा प्रसिद्ध आहे. महाप्रसादासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. केवळ सिंधुदुर्गच नाही तर महाराष्ट्रातून श्रीदेव कोळंबा जत्रोत्सवासाठी भाविक मोठ्या श्रद्धेनं, आस्थेनं नवस फेडण्यासाठी येतात. सकाळच्या वेळी पूजा झाल्यानंतर कोंबडी, बकऱ्यांचा मान देऊन नवस फेडले जातात. तर सायंकाळच्या वेळी खास भाकरी आणि मटणाचा महाप्रसाद असतो. या प्रसादासाठी मोठ्या संख्येनं रांगा लागल्याचं पाहायला मिळतं. त्यासाठी चोख नियोजन केलं जातं.
मंडळाचे अध्यक्ष नागेश मोरे यांनी उत्तमरित्या नियोजन करत या जत्रोत्सवामध्ये येणाऱ्या भाविकांना कळंबा देव सुखी ठेवेल अशी प्रार्थना केली. आज जो उत्सव आमच्याला आज सिंधुदुर्ग पुऱ्या महाराष्ट्र देशातून माणसं आली आणि उत्सव एवढा चांगल्या रीतीने भरला की या देवाच्या कृपेमुळेच आम्ही हे सगळं करू शकतो. आणि आमचे कार्यकर्ते कार्यरत काम करून ह्या उत्सवाला दरवर्षी भरभरारी मिळते. आणि चांगल्या आता समाप्तीचा सुद्धा कार्यक्रम कुठेही लोकांची भांडणं क्लेम हे वाद न होता प्रसादी चांगल्या प्रकारे लोकांनी घेऊन आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सगळ्यांना मान सन्मान देऊन लोकांना आपापल्या घरी पाठवलं. अलोट गर्दी झालेली आज संध्याकाळी गेल्या वर्षात तुमच्या देखील जास्त गर्दी होती, त्याबद्दल काय सांगा? दरवर्षी 4,000 ते 5,000 लोक दरवर्षी वाढत असतात. त्याप्रमाणे या ठिकाणी जास्तीत जास्त लोक वाढली, अल्लोट गर्दी झाली असा लोकांच्या भावना आहेत. आणि लोकही चर्चा आमच्याशी करत होती हे कसं काय सांभाळता तुम्ही लोक. तर आमचा हात श्रीदेव कोळांबा हा आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहून सगळ्यांना आमच्यापासून कामं करून घेत असतो. श्रीदेव कोळंबा जत्रोत्सवानिमित्त भाविकांनी लोट गर्दी केलेली आहे नांदगाव या ठिकाणी. नांदगाव या ठिकाणी प्रत्यक्ष जी लाईव्ह दृश्य कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून आपण सकाळीपासून पाहिली आहेत ती आता ही सकाळची जी मुख्य रांग होती ती अजून देखील या रस्त्यापर्यंत आहे. आता वाजलेले आहेत हे रात्रीचे संध्याकाळी रात्रीचे 8 वाजलेले आहेत तरी देखील ही रांग आपण पाहतो की रस्त्यापर्यंत आहे, रस्त्याच्या पुढेपर्यंत आहे. तशाच पद्धतीने दुसरी देखील एक रांग आहे, ही दुसरी देखील रांग आहे ती देखील अजून मोठी आहे. आणि जत्रेचे स्वरूप आपण पाहिलं की अलोट गर्दी ह्या जत्रेला आता झालेली आहे. दुसरी देखील लाईन ही मोठ्या प्रमाणात आहे आणि ही देखील रस्त्यापर्यंत आलेली आहे. त्यामुळे आपण पाहतो की लाईव्ह दृश्य ही कशा पद्धतीने मोठी गर्दी या जत्रोत्सवाला झालेली आहे. कोळंबा जत्रोत्सवाला ही दुसरी रांग आपण पाहतो आहोत की अजूनपर्यंत रस्त्यापर्यंत ही रांग आहे. आणि हे देखील लहान मुलांची खेळणी दुकाने त्यानंतर वेगवेगळे दुकाने देखील इथे आलेली आहे जत्रेसाठी. भाविकांची अलोट गर्दी येथे आपण पाहिली की कशा पद्धतीने ही मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे भाविकांनी. तुम्ही कणकवलीवर आला दर्शनासाठी काय सांगताय? काय म्हणताय? कणकवलीवर आला दर्शनासाठी काय सांगताय? काय भाविकांचा जोरदार गर्दी आहे. भाविक मोठ्या संख्येने अलोट गर्दी झालेली आहे. सकाळी दर्शन देखील घेतलं आपण आणि नवस पिढीसाठी काय सांगताय? त्या भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. ठीक आहे. हे जे भाविक आहेत ते कणकवली तसेच पूर्ण महाराष्ट्रातून सर्व भाविक हे येत आहेत आणि आपण पाहिलं की कशा पद्धतीने अलोट गर्दी या जत्रेला झालेली आहे. ही दृश्य आपण पाहिली, ही लाईन देखील मोठ्या संख्येने येथे दिसत आहे. त्यापैकी कोणाची ही अडचण येऊ नको. सुरक्षित यश मिळून दे. जर यश आले तर पुढील वर्षी या जत्रोत्सवाची जय्यत तयारी आधीच 8 दिवस सुरू होती आणि त्या जत्रोत्सवासाठी देखील त्यांची गर्दी आपण पाहत आहात. तो एकत्रित घर बांधत अशा पद्धतीने इथे अलोट गर्दी आहे. दोघांनाही
निश्चित रक्कम भरली, मात्र अलीकडे संपूर्ण घर आपल्याच आपल्याला असल्यामुळे यावरती भरपूर तयार झाली आहे, मात्र खर्च झालेली रक्कम देण्याबाबत ही खर्च केली तर तुला सदर रक्कम देण्यात तुम्ही कुठून आलात? कणकवली. मोठी गर्दी झालेली आहे, काय सांगता इथे? भक्तिभावाने नमस्कार केला. नियोजन कमी पडतं, बाकी हे व्यवस्थित आहे, व्यवस्थित चालू. प्रसाद घेतला, दरवर्षी येता तुम्ही दर्शनासाठी, काय सांगता? दरवर्षी येतो, दरवर्षी आणि भक्तिभावाने येतो. आज दिवसभरामध्ये हा जत्रा उत्सव साजरा झाला आहे. आपण पाहतो की सकाळपासून जत्रोत्सव सुरू झाल्यानंतर नवसपेढी, त्यानंतर गाणी, त्यानंतर मग सर्व जे आहेत ते नियोजन तसंच श्रीदेव कुळंब जत्रोत्सवाच्या माध्यमातून करण्यात आले आणि त्यामुळे आता देखील ही ज्या रांगा आहेत त्या रस्त्यापर्यंत आहेत. मोठ्या संख्येने भाविक इथे आलेले आहेत आणि प्रत्येकजण दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेत आहेत आणि ही जी रांग आहे ती अजून देखील मोठी सुरूच आहे. सर्व जे नियोजन आहे ते खूप चांगल्या प्रकारे नियोजन आहे आणि भाविक येथे मोठ्या संख्येने येत आहे. त्यामुळे अलोट गर्दी
अलोट गर्दी आपण पाहिली की ह्या संपूर्ण जत्रोत्सवाच्या निमित्त ही अलोट गर्दी आपल्याला दिसत आहे. सकाळपासून आपण जर दृश्य पाहिली की ह्या जत्रोत्सवाची सकाळी 7 वाजता विधिवत पूजा होऊन नंतर मग गारणे घालून आणि नंतर मग दर्शनासाठी सुरुवात झाली. गारणे मांडण्यात आले, नवीन गाराणी सुरुवात झाली घेण्यासाठी आणि नंतर मग दुपारी एक सायंकाळी 4च्या दरम्यान भाकरी आणि मटण भाकरीच्या प्रसादाला सुरुवात झाली आणि मटण भाकरीच्या प्रसादानंतर सर्वच भाविक हे प्रसादासाठी आता इथे दाखल झालेले आहेत. मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि आत्ताच्या घडीला ही भाविकांची अलोट गर्दी झालेली आपल्याला एकंदरीत पाहायला मिळत आहे. अशाच पद्धतीने ह्या भाविक आहेत ते दर्शन घेत आहेत, तसेच महाप्रसाद घेत आहेत, मटण भाकरी देखील प्रसाद घेत आहेत आणि आपल्या घरी जात आहेत. त्यामुळे अलोट गर्दी एक आपल्याला इथे पाहायला मिळाली. मेटपूरकडे कोकण साधला कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू. गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. सांगुळवाडी गावचे ग्रामदैवत श्री भगवती देवी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा 9 मे पासून सुरू होतोय. याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. भाविकांच्या सेवेसाठी देवस्थान समिती आणि ग्रामस्थ सज्ज झाले. जीर्णोद्धार मंदिर झाल्यानंतर जीर्णोद्धार मंदिराची जी परंपरा जी होती त्या परंपरेप्रमाणे तिची अनुष्ठान घडवली गेली. इतर ग्रामस्थ लोक अधिक हे आपले ग्रामस्थ इथले काय बाहेरचे मुंबई मंडळी यांनी जे काय आपल्याला सहकार्य केलेलं आहे त्या सहकार्याने या ठिकाणी हे मंदिर हा डेव्हलपमेंट केलेले आहे. त्याप्रमाणे हा डेव्हलपमेंटचा डोरा हा उभा केलेला आहे आणि ह्या भगवती मंदिराच्या साह्याने आणि ह्या देवीच्या कृपेने सगळं निर्माण झालेलं आहे. हे आता उद्या तिचं प्रतिष्ठा सकाळी 7 वाजल्यापासून पुढे 3 दिवस चालली जातात. हे आता देऊळ आहे ना, हे जवळजवळ गावच्या लोकांनी जवळ 1.5 कोटी रुपये हे जमा करून हे दिलेले आहेत आणि हे देऊळ हे गावचं सर्वांचं आहे. मत मानकरी इकडं तिकडे सर्वांचं आहे. हो, गोरगरीब आहे. देऊळ पहिलंच झालं असतं पण कोविड काळात जरा उशीर झाला त्यामुळे नाहीतर 1.5 वर्षात म्हणजे 2 वर्षात मंदिर झालं असतं. आणि ह्या मंदिराचं उद्घाटन आपले मठातले महाराज अंबाराम महाराजांच्या मठातले विठ्ठल महाराज हे उद्घाटन करणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये कार्यामध्ये आम्ही कमिटीने जास्त सहकार्य करून सगळ्यांच्या मुंबईवरून गावावरून मुंबईला जाऊन सगळ्यांच्या वारंवार घरी जाऊन वगैरे वर्गणी गोळा करून माध्यमातून सगळ्यांकडनं पैसे गोळा केले. जास्तीत जास्त काटेसाहेबांनी जास्त त्यात मदत केली. त्यांचा हातभार जास्त आहे. आता त्यांनी एवढा पुढाकार घेतला नसता तर एवढा वाडीतल्या लोकांनी गावातल्या लोकांनी एवढं सहकार्य कोणी केलं नसतं. कारण त्यांचं ते एक नाव तेवढं वेगळंच आहे. त्यांचं ते हावरी कन्स्ट्रक्शनमध्ये व्हाईस प्रेसिडेंट होते. त्यांनी त्या याच्यावरती त्यांनी आपल्या मुंबईला 3 मिटिंग लावल्या. त्या 3 मिटिंगमध्ये एकदा सुरेश हावरे साहेब होते, त्यानंतर नितीश राणेजी होते. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं बा तुम्ही मंदिराला सुरुवात करा. हावरे कन्स्ट्रक्शन साहेबांनी त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला जेवढं सिमेंट लागेल तेवढं आम्ही पुरवू म्हणून. आम्हाला एवढा त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि असंच सगळे पुढे पण सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.
Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgat. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा. सोमवार सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. हवामान विभागानेही पाऊस पडण्याचा इशारा दिला होता. त्याप्रमाणे आंबोलीत पावसाच्या धारा बरसल्या. उकाड्यानं हैराण झालेल्यांना यामुळे गारवा मिळाला असला तरी आंब्याच्या उत्पादनावर याचा परिणाम होणार आहे. याबाबतची अधिक माहिती देत आहेत पत्रकार काका भिसे. पाहूयात. वळीवरचा पाऊस आहे. आंबोलीत दरवर्षी यावेळी हा पाऊस पडतोच, परंतु हा पाऊस म्हणजे आज माझ्या ऐकण्यात आलंय की अगदी गडिंग्लज कोल्हापूरच्या काही अलीकडच्या गावांपासून आजरा आंबोलीपर्यंत आलेला आहे. धोधो पाऊस जवळपास 1 तास कोसळला आहे. इथे आमच्या इथे भात शेती थोडी उशिरापर्यंत होते. ती भात शेती थोडीशी संकटात आली आहे. त्याच्यानंतर ऊस जी शेती आहे आपल्या इथली त्यांना तो फायद्याचा आहे. परंतु हा पाऊस जर खाली सरकला, सावंतवाडीच्या दिशेने किंवा तळ कोकणात जर सरकला तर मात्र आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांचे धाबे दणाणणार आहेत. त्यांचं प्रचंड मोठं नुकसान होणार आहे. मुळात यावर्षी आंबा काजू कमी असल्यामुळे त्यांचं तोंडचं पाणी पळालंय. त्यात जर हा पाऊस जर तिथे गेला तर मात्र प्रचंड मोठी हानी इथल्या बागायतदारांची होणार आहे. आणि त्यासाठी आत्तापासून त्यांनी काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. कारण माझ्या माहितीप्रमाणे हा पाऊस खाली गेलेला नाही आहे. तो जाईल या अनुषंगाने आधीच ते आंबे तयार झालेले काढणे किंवा कच्चे आंबे काढून त्याची गवतामध्ये ठेवणे हे प्रक्रिया केली पाहिजे, नाहीतर मोठं नुकसान होईल. अद्याप तरी 1.25 तास झाला हा पाऊस चालू आहे. आत्ता थोडं कमी होतोय. गेले 2 दिवस ढगाळ वातावरण होतं. आज नेमका तो बरसलाय. पर्यटक इथून जाणारे सुकावले आहेत. काही प्रमाणात पाण्याची टंचाई जी होती तीही कमी होणार आहे या पावसामुळे. आणि हा पाऊस पुढे 2-3 दिवस आंबोलीत दरवर्षी कंटिन्यू करतो अशा प्रकारचा वळीवाचा पाऊस. त्यामुळे आंबोलीकरांना फारसं त्याचं नुकसान नाही आहे. परंतु हा जर पाऊस खाली सरकला तर मात्र मोठी हानी होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. लष्कराचं विमान घरावर कोसळलं, 2घांचा मृत्यू. सावंतवाडीची भाकरी परता, मंत्री केसरकरांना तेलींचा टोला. आणि आंबोलीत बरसल्या धारा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.